गणेश चतुर्थी अवघ्या 2 दिवसांवरती आली आहे। जिल्हाभरातील बाजारपेठा विविध वस्तूंनी सजल्या आहेत। देवगड बाजारपेठेतही खरेदीची लगबग पाहायला मिळते। पाहूयात। कधीपासून काम करतं? कोणी शिकवलं तुला काम हे? काकाने शिकवलं। आता या ढोकल्याला काय काय करायचं आहे बाकी? अच्छा। आणि शाळेत कितवीला जातो तू? 5वीला आहेस। हे काम करायला कसं वाटतं तुला? आवडतं? तुमचा तर ह्यो धंदो म्हणजे आता ही ढोलकीची जे आहे हा ना, आता कधीपासून चालू आहे तुमचा? किती वर्ष तरी? 50 वर्ष झाले। 50 वर्ष दुकान चालू आणि कायम स्वरूपी असतं ना, बंद दिन काय नसतं। विक्री कशी आहे? विक्री सध्या कशामुळे हो? काय गेल्या वर्षी जरा बरं होता बाजार, पण ह्या वर्षी एकदमच चांगला। ते 25% काय तर होईल, व्यापार सगळा चांगला आहे। ह्या ज्या ढोलक्या आहेत त्या बनवण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतं? ही भरपूर मेहनत आहे याला। चमडा वगैरे बांधायला लागतो, शाई घालायला लागतो, प्रकरण कष्टाचंच काम आहे। तरी आता म्हणजे तुमच्याकडे काय मागणी असते? किती ढोलक्यांसाठी काय मागणी असते? कुठून कुठून मागणी असते? हा, ढोलकीच भरपूर मागणी आहे। त्यांचे 3 पासून 4 पर्यंत आहे आणि नागरी 5 पासून 6 पर्यंत तुम्हाला आता वाढले नाही। कचराखाने वगैरे बंद व्हायला लागले ना, त्यामुळे चमडा पण नाही ना मार्केटात, त्यामुळे ते रेट वाढले। चामड्याचे रेट वाढल्यामुळे ढोलकीचे रेट वाढले। आता हा तुमचा गणेश चतुर्थीपर्यंत ह्या ढोलक्यांचा हे कायमस्वरूपीच आपण इकडे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।